रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करायचं आहे आणि बेल आयकॉन वरती क्लिक करायचं आहे। बेल आयकॉन वरती क्लिक केल्यावर रुचकर मेजवानीचे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील। रक्षाबंधन हा सण ना आमच्या बहिणींचा खूप फेवरेट सण आहे। का माहिती आहे ना तुम्हाला? कारण आमच्या भावांकडनं आम्हाला भरपूर गिफ्ट्स मिळतात आणि माझ्या घरी ना हे लाडू ना मी जे आज मला दाखवणार आहे ते हमखास बनतातच। तर आज बनवूया आपण चॉकलेट कोकोनट लाडू। चला आपण लाडू बनवायला घेऊया। याकरता मी घेतला आहे क्रीम। हे 1/4 कप क्रीम आहे। हे गरम करायचं आहे पण उकळून द्यायचं नाहीये। स्लाइटली असं वाटलं ना की गरम झालेलं आहे, बस तेवढंच। हे एवढंच आपल्याला गरम करायचं आहे। नेक्स्ट आपल्याला घ्यायचं आहे व्हाईट चॉकलेट। हे किसून ठेवलंय चॉकलेट आणि हे 1 कप घेतलंय। हे मिक्स करून घेऊया। हे चॉकलेट यात आपल्याला मेल्ट करून घ्यायचंय। हे चॉकलेट मेल्ट झालं आहे। आता यात आपण घालणार आहोत डेसिकेटेड कोकोनट म्हणजे किसलेला कोकोनट। हा मी घेतला आहे अर्धा कप आणि 2 टेबलस्पून जास्ती। मिक्स करून घेऊया। हे मिक्स झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यात घालूया 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। जसं जसं हे मिश्रण आहे थंड होत जाईल तसं तसं घट्ट होत जाणार आहे आणि आपल्याला लाडू वाळायला हे मिश्रण थोडं घट्ट हवं आहे। तर आता हे आपण बोलमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ हे ठेवून देऊया म्हणजे हे घट्ट होईल। आता आपलं मिश्रण थंड झालं आहे। ह्याचे आपण लाडू बनवायला घेऊया। मी हे थोडं मिश्रण घेणार आहे आणि ह्याचे लाडू आपण छोटे छोटे करणार आहोत। यामध्ये मी एक बदाम घालणार आहे आणि ह्याचा लाडू वाळून घेणार आहे। आणि हा सफेद लाडू ना खूप साधा दिसतो, तर ह्याला मी आता थोडा कलरफुल करणार आहे। त्याकरता मी काय केलं आहे, मी 3 प्लेट्स मध्ये नारळ घेतला आहे डेसिकेटेड कोकोनट आणि त्यात ना मी पावडर्ड कलर टाकला आहे, तर हे फार छान दिसतात। हा लाडू असा आपण रोल करून घेऊया। हा झाला एक। असाच आपण दुसरा लाडू बनवूया। आता आपण तिसऱ्या कलरचा लाडू बनवून घेऊया। थोडं मिश्रण घेऊया, त्यात एक बदाम घालूया, लाडू वाळूया आणि सुऱ्यामध्ये रोल करून घेऊया। हे आपले लाडू रेडी झाले। ह्याला आपण डेकोरेट करूया पिस्ताने। हे आपले चॉकलेट कोकोनट लाडू तयार आहेत। तर या रक्षाबंधनला हे जरूर बनवा आणि तुमच्या भावांनाही खायला द्या। डेफिनेटली खुश होतील। आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला। आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा।